Today, our class 9th is going to give information about natural sources. In our Hingoli district, there are at about two sources which are very useful to provide water for farm and drinking water. So, in our class, today there is a small function of the dam Siddheshwar and Yeldari. Our honorable president Mr. Muralidharrao Mule Anna and our school headmistress Srimati Bangar Madam is going to attend the small activity, the sources of water. Now the girls are going to present the dam's information in front of the class. Okay. Hi friends, my name is Pallavi Gajanan Sanap and she's my friend. Sakshi Gautam Dhaka. Ashwini Nyaneshwar Harar. I'm telling you information about Siddheshwar Dam and Yeldari Dam. Yeldari Dam is an earth-filled dam on Purna River near to Yeldari in Jintur Taluka of Parbhani district in the Maharashtra in India. Is the second largest dam of Maharashtra region. Dam is renovated and developed as spot in Parbhani district. Their height is 51.2 meter in feet, 168 feet, and their length is 4,232 meter in feet, 13,885 feet. Their total capacity is 0.935 kilometers square, and their surface area is 10.540 kilometers square. In square millimeter is 39.205. The dam was built between 1958 and 1968 under the observation of Yashwant Rao Chauhan and Shankar Rao Chauhan. It has a hydroelectric power station consisting of their unit is 7.5 meter. Capacity is for 22.5 meter, and its total capacity. The main purpose of this dam is provide farming irrigation facilities in neighboring areas in Maharashtra. Yeldari, its dam operated by Maharashtra State Power Generation, and its owner is Government of Maharashtra in India. Thank you. Okay. Now give information about Siddheshwar Dam. Dam on Purna River, which is tributary of River Godavari. This dam is located in the northwestern part of Aundha in the Hingoli district of the Maharashtra in India. Their height is 38.26 meter and in feet 125.5, and length is 6,353.2 meter in feet. 20,844. The dam was constructed in area of Yashwant Rao Chauhan. It's also provide for drinking water nearby cities and villages such as Nanded and Vasmat. The gross storage capacity is 0.251 kilometer square in cubic millimeter, 0.060 cubic millimeter. And live storage capacity is 0.081 kilometer cube, and cubic meter is capacity is 0.019 cubic meter. It is also known as Rupur Camp. Their owner is Government of Maharashtra in India. The dam serves the proportion of irrigation for farm in Aundha Nagnath and Vasmar, tehsil of Hingoli. It's not very big, but here's greenness and hilly area.
Siddheshwar Dam is also good. So you go and spend your time with your family and your friends. Their coordinates are 19.519 and 54.34. And their opening date is 1968. Dam value is 0.972 million cubic meters total surface area, and their total surface area is 40.58 kilometers square. In cubic meter is 15.67 cubic meter. And thank you. बाराशिव हनुमान ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ संचालित बाराशिव इंदिरा गांधी गर्ल्स हायस्कूल जवळा बाजार आवर ऑनरेबल अँड लव्हेबल प्रेसिडेंट मिस्टर मुरलीधरराव मुळे अण्णा अँड आवर स्कूल हेडमिस्ट्रेस सो बांगर मॅडम हॅज अटेंडेड द स्मॉल ॲक्टिव्हिटी रिसोर्सेस ऑफ वॉटर. नाव आय रिक्वेस्ट मिस्टर मुळे अण्णा to give information about the dam. Dam is sangha. मुलींनी आता व्यवस्थितशीरित्या तुम्हाला सांगितलं, परंतु इंग्रजीमधून सांगितल्यामुळं कदाचित बऱ्याच मुलींना कळले नसेल. का पूर्णा नदीवर जी पूर्णा नदी बुलढाणा जिल्ह्यातल्या डोंगर दऱ्यातून उगम पाहते, मला वाटते बालाघाटाची डोंगर असं त्याचं नाम असावं. ज्याचा परिसर मुख्य ओळख आहे आपल्या शिंदखेड राजा व राजिंठा डोंगर या ठिकाणाहून ती उगम पावते. आणि आपल्या कंठेश्वर पूर्णा तालुक्यातलं जे गाव आहे कंठेश्वर या ठिकाणी गोदावरीला नदीला येऊन मिळते. या नदीवर त्याकालीनचे दूरदृष्टी असलेले आपल्या मराठवाड्याचे भूमिपत्र की ज्यांना जलपुरुष हा शब्द वापरणं योग्य ठरेल, शंकरराव चव्हाणांनी सिंचनाची व्यवस्था या ठिकाणी व्हावी, मराठवाड्यात कुठल्या प्रकारचा डॅम आणि हे प्रकार कुठंच नव्हता, त्यामुळे या नदीवर येलदरी या ठिकाणी जिंतूरच्या बाजूला 14 किलोमीटर या ठिकाणी आणि जिंतूरच्या खाली दुसरा सिद्धेश्वर या ठिकाणी ही दोन धरणं बांधली. माझ्या माहितीनुसार 960 दशलक्ष पाणीसाठा येलदरीमध्ये होतो आणि 240 दशलक्ष घनमीटर काहीतरी मला ते सांगता येणार नाही नेमकं तो साठा इथं होतो. या दोन धरणाची वैशिष्ट्य असं आहे की हा जे येलदरी धरण आहे या येलदरी धरणीला कुठलाही कॅनाल नाही आहे, ते स्टोरेज आहे, साठा आहे, तिथं पूर्ण पाणी थांबतं आणि खाली असलेल्या सिद्धेश्वरला वितरिक आहेत म्हणजे कॅनाल आहे जो परिसरातून आपल्या वाहतो नांदेडपर्यंत इकडल्या बाजूला जातो आणि या कॅनालच्या माध्यमातून या परिसरातील शेती सुजलाम आणि सुफलाम झालेली आहे. तुमच्या आमच्या दुर्दैवानं 2006 नंतर हा डॅम कधीही पूर्णपणे भरला नाही. आजच्या परिस्थितीमध्ये सर्व महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेला आहे पावसानं, परंतु तुमच्या आमच्या दुर्दैवानं आज या धरणामध्ये उपयुक्त साठा वापरण्याजोगा साठा फक्त 9% आहे. आणि सिद्धेश्वर जे धरण आहे हे धरण अजूनही जोत्याखाली आहे, म्हणजे उपयुक्त साठा त्या धरणात अजूनही आलेला नाही. पुन्हा एक आपल्या मराठवाड्याच्या दृष्टीनं दुर्दैवी घटना अशी की याच नदीवर इथून 174 किलोमीटरवर खडकपूर्ण नावाचं एक धरण बांधलं गेलं, याची कॅपॅसिटी फक्त 160 आहे, परंतु त्या धरणामध्ये पाणी साचल्याच्या नंतरच या धरणात येते. आणि पुन्हा दुसरी महत्त्वाची गोष्ट की या दोन्ही धरणाच्या मधामध्ये 3 छोटे KTVR आहेत, छोटे छोटे जे बंधारे असतात ना पाहिले असतील तुम्ही नदीवर, असे 3 आहेत, ते भरल्याशिवाय येलदरीमध्ये पाणी येत नाही, त्यामुळे येलदरीचा आपला उपयुक्त साठा दिवसेंदिवस कमी होत चालला आहे. येलदरी हे स्टोरेज आहे. मग नंतर आता भयानक वाढलेली शहराची लोकसंख्या आणि त्यांना पिण्याचा पाण्याचा उपयुक्त साठा कमी पडत असल्यामुळं या धरणाच्या माध्यमातून हिंगोली जिंतूर परभणी वसमत गरज पडली तर नांदेड परभणी किंवा आपल्यासारखी जवळा बाजार ही जी गावं आहेत या गावांनासुद्धा याच धरणाच्या माध्यमातून उपलब्ध असलेल्या पाण्यासाठ्यातून पाणी पुरवठा होत असतो. खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या समृद्धीचं कारण असेल किंवा आपल्या जगण्याचं महत्त्वाचं साधन या धरणामुळे झालेलं आहे आणि याला तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री त्या काळात पाटबंधारे मंत्री म्हणायचे ते शंकरराव कैलासवासी शंकरराव चव्हाण यांचं ऋण या मराठवाड्यावर आहे. मला या ठिकाणी या धरणाविषयी मला असलेली उपलब्ध माहिती सांगण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि मनापासून दशरथे सर आणि त्यांच्या
ज्यांनी इथं सगळं प्रदर्शित केलं त्या मुलींचं मी कौतुक करतो. मॅडमच्या आणि माझ्या दोघांच्या वतीने आम्ही थांबतो. थँक्यू मॅडम. इट इज आवर मॉरल विश यू टू वेलकम यू. अँड नाऊ आवर स्कूल हेडमिस्ट्रेस श्रीमती बांगर मॅडम इज गोइंग टू गिव मेसेज टू माय चिल्ड्रन. सो टुडे वी आर लर्न सिद्धेश्वर डॅम अँड येलदरी डॅम. डॅम इज व्हेरी इम्पॉर्टंट इन अवर लाईफ बिकॉज दे डेव्हलप अवर फार्म ड्रिंकिंग वॉटर. सो वी आर लर्न अँड अवर मेसेज सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ. इट्स ओके. थँक्यू मॅडम. Anna, please come here. Madam. By this way, our school president, Mr. Muralidhara Mulayanna, and school headmistress, Srimati Bangar Madam, attended our class activity, resources of water. So our class and me, class teacher, we are very, very thankful. Thank you, Anna. Thank you, ma'am.